नमस्कार मंडळी, मी महेश परत तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या चॅनल नॉर्डिक जीवनमध्ये. आज आपण बोलणार आहोत किंवा मी तुम्हाला दाखवणार आहे एक डिव्हाइस दाखवणार आहे आणि ह्याच्यामागे तुम्हाला घाबरवण्याचं वगैरे कारण नाही आहे. फक्त मला तुम्हाला दाखवायचं आहे की इथे फिनलंडमध्ये मेडिकल स्टडीज आणि त्याच्यावरती रिसर्च कशा प्रमाणात केलं जातं आणि त्याचा उपयोग नॉर्मल लोकांच्या जीवनाबरोबर कसा असतो आणि ते कसा उपयोगात आणतात त्याविषयी मला सांगायचं आहे. आणि तुम्हाला जरा असं लाईट करण्यासाठी एक गोष्ट सांगतो, कारण की एक वर्ड आहे फिनिशमध्ये, उनी म्हणजे झोपणे, स्लीप, आणि ऊनी म्हणजे ओवन. तर आपण बोलणार आहोत आज ऊनीविषयी नव्हे तर ऊनी म्हणजे ओवन. आणि एकदा असं झालं होतं माझ्या ऑफिसमध्ये की आम्ही ऑफिसमध्ये असताना आमचा लंच टाईम असायचा आणि ना आमच्या इथे असं दर आठवड्याला असं लिस्ट येते की आज कॅन्टीनमध्ये कुठल्या प्रकारचं जेवण मिळणार आहे. किती जणांना तुम्हाला माहिती असेल हॉटडॉग, त्याच्यामध्ये सॉसेज येतं, मीठ असतं त्याचं, तसं त्या प्रकारचं सॉसेज इथे जेवणामध्ये मिळतं. आणि एक डिश होती त्याच्यात लिहिलं होतं ऊनी माक्कारा. आणि त्यावेळेला मला तेवढं फिनिश लँग्वेजचं तेवढं ज्ञान नव्हतं की कुठला वर्ड तुम्ही किती स्ट्रेच करावा. तर मी माझ्या मित्राबरोबर चाललो होतो जेवायला कॅन्टीनमध्ये लंच टाईमला, आणि आम्ही असा एका डिपार्टमेंटमध्ये जात होतो. तर तो म्हणाला, अरे आज काय आहे जेवायला? तर मी म्हटलं बघतो मी लिस्टमध्ये. तर लिस्ट होती टेबलावरती. मी म्हटलं आज ऊनी माक्कारा आहे. तर ते सगळे होते तिकडे हसायला लागले. माझा मित्र ते फिनिश होते सगळे, ते हसायला लागले. कॅन्टीनमध्ये जाऊन आमच्या त्या कॅन्टीनच्या त्या बायका असतात त्यांना सांगायला लागलं, महेश म्हणाला की आज ऊनी माक्कारा आहे. तर मला काय झालं की मी बोलताना स्ट्रेच नव्हता केला, डबल यू म्हणजे. तर त्यामुळे काय झालं, ऊनी आणि ऊनी ह्याच्यामध्ये फरक आहे. जसं मी सांगितलं, ऊनी म्हणजे झोपणे आणि ऊनी म्हणजे ओव्हन. तर माझ्या ऊनी माक्कारामुळे असं झालं की सॉसेज, झोपलेलं सॉसेज, आणि युजली ते ग्रिल असतं ओव्हनमध्ये, त्यामुळे सगळ्या लोकांना हसायला आलं. आणि ते भरपूर दिवस मला सांगत होते की महेश, ज्या दिवशी ज्या प्रकारचं डिश असते, महेश सांग आज कुठली डिश आहे. पण गमतीचा भाग आहे, त्यामुळे जस्ट लाईट करण्यासाठी मी सांगितलं. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की काय आहे हे ऊनी अपनिया. ऊनी अपनिया इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे स्लीपिंग अपनिया. त्याचं मराठी ट्रान्सलेशन मला जसं मिळालं नाही, तुम्हाला माहिती असेल तसं मला सांगा. त्याचं मराठी रफ ट्रान्सलेशन असं होतं की तुम्ही जेव्हा घोरता त्यावेळेला तुमचं ब्रीदिंग चालू असतं, पण ते एका टायमिंगसाठी थांबतं. तर त्याला म्हणतात स्लीपिंग अपनिया. आता तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक जणांना अनुभव असेल, दुसरा कोणतरी घोरतो, स्वतः घोरतात. जसं मी एकदा ट्रेनमधनं येत होतो, कोकण रेल्वेतून, नाईट ट्रेन होती, स्लीपिंग कोच होती, जसं 4 असतात त्या. पण आम्ही 3 जणं झोपू नाही शकलो आणि खिडकीच्या बाजूला, म्हणजे कंपार्टमेंटमध्ये तर एवढा घोरण्याचा आवाज येत होता एका माणसाचा जो वर होता, तो कोणीच झोपू शकले नाही. आणि त्या माणसाला काहीही नव्हतं, तो आरामात झोपला होता. तर घोरणे हा प्रकार, स्नोरिंग, इथे याबद्दल रिसर्च पण झालेला आहे. आणि घोरणे हा तो आता एवढा लाईटली घेत नाहीत. तर त्याविषयी जाणार आहे. म्हणजे समजा तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि चेकअप करतो आणि तुम्हाला विचारतो की तुम्हाला घोरण्याची सवय आहे का. तुम्ही जर होय म्हटलं तर तुम्हाला तो प्रश्न विचारतो की किती जोराने, तुम्हाला काय वाटतं,
तुमच्या बाजूला जो माणूस झोपतो किंवा तुमच्या रूममध्ये माणूस झोपतो त्याला त्रास होतो काय, त्याला काय सांगणार तुमच्या घोरण्याबद्दल, डिस्टर्ब होतं का, केवढ्या जोराने घोरतात याविषयी ते विचारतात. आणि त्या प्रश्नाचे उत्तर मिळाल्यानंतर ते सांगतात की एक तुम्ही टेस्ट करून बघा. ती टेस्ट काय आहे ती मी दाखवतो. जसं मी म्हटलं त्याला म्हणतात उनी अपनेय आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात स्लीपिंग अपनेय. तर त्यासाठी मशीन असते आणि सिम्पल मशीन आहे, ते तुम्ही स्वतःही लावू शकता. झोपायच्या वेळेला झोपायला जा, तो डेटा रेकॉर्ड होतो, दुसऱ्या दिवशी जाऊन त्या हॉस्पिटलला द्या, ते डाउनलोड करतात, त्याचा रिपोर्ट निघतो आणि जो स्पेशालिस्ट असतो घशाचा, मी म्हणेन नाका घशाचा, ते त्याच्यावरती रिसर्च करून त्याबद्दल ते रिपोर्टही पब्लिश करतात आणि ते तुम्हाला सांगू शकतात की हे घोरणं कधीकधी किती प्रमाणात असू शकतं आणि किती प्रमाणाच्या वर गेलं तर काय होतं. तर मी ते तुम्हाला दाखवतो. आता हे बघा माझ्या समोर आहे, एक दिसतंय का, हा बॉक्स आहे. असं ते KG किंवा तुम्ही बालवाडीत जाताना अशी पाटी किंवा एक लहानशी बॅग नसायची का लहान मुलांना, तशी आहे बघा. आणि मी ते दाखवतो तुम्हाला आता काय आहे ते आतमध्ये. बघू, हे बघा आतमध्ये आहे, दिसतंय की नाही माहिती आहे तुम्हाला, मी जरा चेक करतो. सगळं तुम्हाला दिसत असेल बघा, याच्यात काय काय आहे ते दाखवतो. हे जे आहे दिसतंय का बघा, हे जे आहे आणि त्याच्या पुढे असं बोटात घालायचं आहे आणि त्याच्या पाठी हे असा बेल्ट आहे, तो असा घड्याळासारखा हातात घालायचा आणि लावायचा. तर हे कशासाठी आहे, तर हे तुम्ही झोपता तेव्हा तुमच्या ऑक्सिजन लेवल तुमच्या बॉडीची काय आहे ते मेजर करतो. तर हे एक रेकॉर्डिंग होतं, हे दाखवतो तुम्हाला. हे बाजूला ठेवतो, जरा ते ठेवतो. दुसरा जो प्रकार आहे, हा जो प्रकार आहे तो बघा, दिसतोय का बघा. आणि ह्या अशा 2 क्लिप्स आहेत इथे असं हँग करायला, तर मी दाखवीन. ह्या तर क्लिप कशाला, तर तुम्ही टी-शर्ट किंवा असं तुमचा जो लांब हाताचा सदरा, नाईट ड्रेस वगैरे घालून झोपता, तर त्याच्यासाठी ते क्लिपनी लावायला. आणि ते मी दाखवतो. पण हे बघा, आणि ही कशी तोटी आली आहे बघा, ही तोटी आली अशी, दिसते का. आणि हे पूर्ण इथपर्यंत गेलं आहे. मी जरा जवळून दाखवतो. या तोटीच्या इथे बघा, हे जे आहे ना असे 2, ते कशासाठी आहे, ते असं नाकाच्या 2मध्ये असं लावण्यासाठी. तो ही जी तोटी आहे ती इकडनं डायरेक्ट मशीनमधनं जाऊन तुमच्या नाकात लावायची. आणि मी तुम्हाला नंतर एकदा घालून दाखवीन कसं घालतात ते झोपायच्या आधी. आणि मग त्यामुळे तुम्हाला एक आयडिया मिळेल की काय होतं. आणि हे पाठी एकदम बघा, हे स्क्रू आहेत त्याच्या, आणि त्याला ना ही अशी पट्टी आहे. ही पट्टी कशासाठी आहे, तर ती पट्टी तुमच्या हे असं छातीवर जाणार, ही पट्टी पाठवून येणार आणि ही इथून असं पाठीवरनं पुढे आल्यानंतर हे इथे क्लिक करायचं, म्हणजे हे तुमच्या छातीवरती कॅमेरा कसा माउंट करतात तसा माउंट होईल ते. पण ह्याचं रेकॉर्डिंग होत नाही. हे एक प्रकार आहे. आणि दुसरा प्रकार आहे बघा, हे त्याला अजून एक अशी वायर आली आहे बघा, वायर खाली दिसते का, वायर आली आणि त्यालाही अशी पट्टी लावलेली आहे. आणि ही पोटेच्या इथे येते, म्हणजे जसं वरून छातीवरती लावली जातं तसं पोटावरनं लावली जाते. म्हणजे काय, ती मशीन स्टेबल राहते, त्यासाठी आहे. मी लावल्यानंतर दाखवीन तुम्हाला कसं असतं ते.
ह्या टेप आहेत. ते टेप कशाला? जसं मी सांगितलं हे नाकात लावलं जातं, तर ते नाकात राहिलं पाहिजे तर इथे एक टेप लावायची, इथे एक टेप लावायची, खाली वायर जाते इथे एक आणि इथे एक लावायची. 4 टेपा लावायच्या. म्हणजे रात्री तुम्ही झोपला असाल तर ते गळून पडणार नाही, कारण की रेकॉर्डिंग चालू असतं आणि रात्री त्या मशीनचा लाईट ॲटोमॅटिकली ऑफ होतो आणि पण रेकॉर्डिंग चालू राहतं, कारण की काय बॅटरी असल्यामुळे ते त्यांना मशीन चालण्यासाठी ते मशीनचं स्क्रीन वगैरे बंद करतं. पण हे तुम्हाला काही करायला लागत नाही. हे जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमधनं मिळतं तेव्हा ते कॉन्फिगर केलेलं असतं. तुम्ही फक्त घालायचं आणि चालू करायचं झोपायला आणि सकाळी उठल्यानंतर काढायचं. पण मध्ये रात्री अजिबात काढायचं आणि परत घालायचं नाही. ते कंटिन्युअस लावलं तर सकाळी होईपर्यंत ते तुमच्या अंगाला असलेलं पाहिजे. आणि हे झोपण्यासाठी आहे, जसं मी म्हटलं ना स्लीपिंग अपने. तर हे काय आहे की हा सगळा डेटा ह्याच्यात स्टोअर होतो. ऑक्सिजन लेवल, तुमचं श्वास घेण्याची पद्धत, अजून काय असेल मला माहिती नाही जास्त, तुमचं हार्ट बीट आणि लंग्स कपॅसिटी वगैरे असणार. आणि ते सगळं रेकॉर्ड होतं आणि ते त्यांना डेटा मिळतो. तर रिसर्च करतात आणि मग ते आणून देतात. कसा लावायचा हा डेमो यूट्यूबमध्ये आहे फिनिश लँग्वेजमध्ये. पण तुम्ही जेव्हा ते आणायला जाता डिव्हाइस त्यांच्याकडनं तेव्हाही ते तुम्हाला दाखवतात आणि तुम्हाला सांगतात तुम्हाला एकदा घालून बघा, तुम्हाला स्वतः लावता येईल की नाही. आणि त्यांची खात्री पटल्यानंतर सांगतात की आता तुम्ही जा आणि म्हणजे तुम्ही करू शकाल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आणून द्या. कारण की हे ठेवू शकत नाही, कारण की हे जे मशीन आहे, भरपूर मशीन आहेत पण पेशंट पण जास्त असल्यामुळे त्यांना ते क्लीन करायला लागते आता करोनाच्या काळामध्ये. आणि परत ते दुसऱ्या पेशंटला क्लीन करून द्यायला पाहिजे, सगळं चेंज करून. त्यासाठी ते परत रिटर्न करायचे असते दुसऱ्या दिवशी, नाहीतर पेनल्टी लागते. पण हेही बरोबर आहे की काय असेल तर तुम्हाला ते एवढ्या तुमच्यावरती ट्रस्ट ठेवून देतात तर तुम्हाला रिटर्न केलं पाहिजे. प्लस त्याच्याबरोबर त्यांचं हे एक येतं, त्याच्यात लिहिलेलं असतं बघा, इन्स्ट्रक्शन आहे तुम्हाला जी, जसं इंग्लिश असेल किंवा फिनिश. मी जरा इंग्लिशमध्येच घेतलं आहे दाखवायला तुम्हाला. आणि काही नाही आहे तर बघा डायग्राम आहेत त्याच्यात. डायग्राम दिसतंय काय बघा, डायग्राम आणि इन्स्ट्रक्शन आणि लॅमिनेट केलेलं आहे बघा. म्हणजे कोणी खराब करू शकत नाही, कोणीही वापरू शकतं. हे बघा, हे बघा 4 पानाचं फक्त ते मॅन्युअल सारखं आहे ते. हे बघा त्या बॅगमध्ये येतं आणि त्यांनी एक फॉर्म दिलेला आहे. तो फॉर्म तुम्ही भरायचा आणि त्याच्यात हे असं लिहायचं. दिसतं की नाही माहिती नाही, पण हा फॉर्म आता रिकामा आहे म्हणून तुम्हाला दाखवतो. पण असा फॉर्म दिला जातो, तो भरून द्यायचा. आता हे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा बॉक्स घेऊन जायचा. तिकडे त्यांचा ड्रॉप बॉक्स आहे आणि त्याच्यावरती ह्या बॉक्सचं चिन्ह आहे, त्यामुळे तुम्हाला कळतं की हा तिथे लावायचा. हा बॉक्स घेऊन उद्या जायचा आणि तिथे तुम्ही ठेवायचा. तिकडे कोणीही चेक करत नाही. इथे तुमच्यावरती विश्वास असतो. तुम्हाला जी वस्तू दिली आहे ती तुम्ही नीट वापराल आणि नीट आणून द्याल. आणि समजा त्याच्यात काय तुम्ही गडबड केली तर ती तुम्ही त्यांना इन्फॉर्म कराल. तर हे जे आहे हा प्रकार मी तुम्हाला एकदा घालून दाखवल्यानंतर दाखवीन की कसं असतं. फक्त मी एक दाखवतो की हे जे क्लिप आहेत हे मध्ये पडदे लावण्यासाठी असतात बघा. क्लिप आहे अशा, त्या अशा आहेत. त्या इथे असं क्लिप घालतात बघा. एक घालून दाखवतो. तसंच ती दुसरी क्लिप लावायची. ही तुम्हाला जास्त कोणाची मदत नाही लागत, पण घरात मदत करणार असेल तरी चालेल. आणि हे असं तुमच्या टी शर्टवरती लावतात. जर कोणाला ही कठीण वाटत असेल तर सांगतात की तुम्ही टी शर्ट घेऊन या आणि त्याला ते स्वतः लावून देतात. आणि ते सांगतात की तुम्ही रात्री
झोपायला जाल तेव्हा तो टी शर्ट जस्ट घाला आणि तो बेल्ट लावा की झालं काम. त्यामुळे हे सिम्पल आहे, पण डिव्हाइस असं काय मोठं दिसत नाही, कारण की लोक असं लावून दाखवलं तर घाबरतील, म्हणून मी आधी दाखवलं कसं आहे आणि एकदा मी माझ्या अंगावरती चढवून दाखवीन की कसं दिसतं ते बघा. आणि जसं मी सांगितलं हे काय घाबरण्यासारखं नाही आहे काही, हे जस्ट ते काय म्हणतात ना की त्यांनी हे सगळं घोरणं ही सिरियसली घेतलं आहे, त्याच्यावरती रिसर्च केलं आहे आणि घोरणं किती प्रमाणात असतं किती प्रमाणात असू नये याबद्दलही ते सांगतात. त्यामुळे हे नॉर्मल आहे इथे. आणि हे जे आहे ते गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये पण मिळतं, प्रायव्हेटमध्येही मिळतं. प्रायव्हेटमध्ये तुम्हाला पॉकेटमधनं पैसे द्यायला लागतात, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कमी पैसे द्यायला लागतात, कारण की तुम्ही तुमच्या दर महिन्याच्या पगारातून टॅक्स कापला जातो, त्याच्यात ह्या मेडिकलसाठी पण प्रत्येकाच्या पगारातून कापला जातो एक भाग, त्यामुळे ते तुम्हाला हे मिळतं. कारण की याची किंमत जरा जास्त असणार. मला माहिती नाही की आता करोनामुळे त्यांनी घरी स्वतःच लावायला देतात की मी असं ऐकलं आहे कधी कधी की ते तुम्हाला तिथे हॉस्पिटलमध्ये बोलवतात, एका रूममध्ये एका रात्री झोपण्यासाठी बोलवतात, हे लावतात आणि तुम्हाला झोपायला सांगतात आणि सकाळी आल्यानंतर ती नर्स येते, काढून घेते आणि सांगते की आता तुम्ही घरी जा. पण मला काय याचा अनुभव नाही, पण असं मी ऐकलं आहे, त्यामुळे हे घरी देतात प्लस तिथेही करतात हॉस्पिटलमध्येही टेस्ट. आणि ही एक टेस्ट आहे, म्हणजे जसं तुमचं नॉर्मल टेस्ट आहे, आता करोनाची टेस्ट आहे किंवा जसं ब्लड टेस्ट आहे त्या प्रकारची एक टेस्ट आहे. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. तुम्हाला दाखवण्याचं कारण एवढंच की तुम्हाला एक नॉलेज मिळालं पाहिजे आणि घोरण्यावरही काय काय त्यांनी हे एक उपाय शोधून काढलेत, डिव्हाइस शोधून काढले, त्याचं एक इन्फॉर्मेशन दिलं आहे. मी तुम्हाला हे घातल्यानंतर दाखवतो आणि आपण परत भेटू. आता हे मी आता लावलेलं आहे बघा, ही ट्यूब नाकात आहे, या दोन इथून टेप लावले कारण की ती हलणार नाही. इथे लूज आणि टाईट करण्यासाठी इथे टाईट केलं आणि इथेही टेप लावल्यात म्हणजे ते निघणार नाही. आणि हा बघा इथे मशीन आहे, ती चेस्टच्या वर आहे आणि एक वायर जाते खाली, ती इथे पोटावरती आहे. पाठी दाखवतो, अशा प्रकारे येतं, अशा प्रकारे येतं. आणि आता हे बघा हे जे आहेत दोन क्लिप्स टी शर्टवरती लावल्यात, त्यामुळे ते फोल्ड राहिले. आणि हे महत्त्वाचं आहे बघा, ह्या बोटात असं लावलं आहे आणि इथे टेप लावलं आहे कारण की ती वायर हलू नये म्हणून. आणि हातात असं घड्याळासारखं आलं आहे आणि याच्यात दिसतंय का बघा काय, हा ऑक्सिजन मीटर आहे, ऑक्सिमीटर. ते आता ऑटोमॅटिकली स्टार्ट झालं आहे. जेव्हा लाईट बंद करीन तेव्हा टाईम रेकॉर्ड करायचं आणि सकाळी उठल्यानंतर हे काढून टाकायचं, त्यावेळेस सगळं ऑटोमॅटिकली रेकॉर्ड होईल. तर आता झोपायला जाऊ आणि उद्या बघू कसं आहे ते. बाय द वे, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला किंवा जी इन्फॉर्मेशन मी दिली आहे मेडिकल इन्फॉर्मेशन, जरूर सांगा. तुमचे प्रश्न असतील ते लिहा, पण मी काय मेडिकल पर्सन नाही आहे, त्यामुळे मी माहिती असेल तेवढं उत्तर देईन. पण तुमचा काय एक्सपिरियन्स असेल तोही शेअर करा आणि दुसऱ्यांना कोणाला मदत लागली तर हा मराठीत मुद्दामून व्हिडिओ बनवला, कारण की फिनिशमध्ये आहे, इंग्लिशमध्ये पण असू शकतो, पण मराठीमध्ये माहिती नाही कोणी बनवलं आहे का. पण बघा आणि घाबरू नका, जसं मी म्हटलं उनी मक्कारा किंवा उनी मक्कारा